चांगला रंग येतो मसाल्याला आणि चांगली चव येते आणि तिखटपणा येतो. खडे मसाले आहेत हे सर्व खडे मसाले ना. काळी मिरी साईज बघा तुम्ही. आई शपथ जबरदस्त आहे. हे धने बघा इंदोरचे एकदम हिरवेगार धने. हा आगरी आणि यांचं खामकर स्पेशल पण आहे. मिरशांगो टाकले ना आणि मस्त भाजून घेता. शंकरपाळी आई शपथ. सारणाची करंजी. हे करंजी आहे बघ. ती पण पिवळी. अनारसे नानकाटा चकली. हा 11 12 13 तर हे सर्व 13 पदार्थ ठेवलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी लय दिवसाने आम्ही व्हिडिओ बनवतो. आजकाल 8-8 10-10 दिवस गॅप पडतात. खरंच सॉरी, कारण वेळ नाही भेटत. पण दिवाळीत आम्ही दर दिवशी व्हिडिओ टाकणार आहोत, तर तुम्ही लक्ष ठेवा आणि दिवाळीचे व्हिडिओ बघा आमचे. तर मंडळी आमचा मसालो संपला. मागे आम्ही लालबागकाच मसालो बनवलो होतो, तर तसंच आता बनवू का मसालो आम्ही लालबागका जातो. आणि यावेळी लय जण मागे आपल्या लय जणांनी कमेंट केलेली होती की खामकर मसालेवाल्यांकडे जावा म्हणून, की ते लय भारी बनवतात. तर आता आम्ही खामकर मसालेवाल्यांकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडे दिवाळीचे फराळ पण मिळतात. तर फराळ पण आम्ही टेस्ट करणार आहोत आणि तुमका पण सांगू कसं होतो, आणि चांगलं असलं तर आम्ही फराळ पण घेणार आहोत. आणि मंडळी विशेष म्हणजे आजचो व्लॉग ह्यो माझ्या iPhone 16 Pro Max वर बनता. आणि ह्याची क्वालिटी कशी आहे, म्हणजे मागच्या व्हिडिओची क्वालिटी आणि आजच्या व्हिडिओची क्वालिटी कशी आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चांगली वाटली तर माझे पैशाचा चीज झाला असं समजेल. आणि मागचे व्हिडिओ आणि ह्यो व्हिडिओ सेमच क्वालिटी हा, तर मग माझे पैसे फुकट गेले असा मी समजाल. तर मंडळी कमेंट करू विसरू नको. तर आता वेळ काढत नाही, आता वाजले दुपारचे 2 वाजल्यात. आता ट्रेन हा, त्या ट्रेनने आम्ही चिंचपोकळीत जाणार आहोत. तर चला लेट्स गो. तर आता आम्ही डोंबिवलीवरून ट्रेन पकडलो आणि दादर का जातो, कारण दादर ट्रेन हा. तर दादरवरून आम्ही लालबागका जाणार. लेट्स गो. हे खाण्यात दंगत वाटतं. तर काय येऊन पोचलो आणि हैसून टॅक्सी करून आम्ही लालबागला जाणार. मसाला मार्केट का काय खामकर मसाले. चलो लेट्स गो. काय टॅक्सीवाले काय तो बा का हो खाना खाई. तर आता आम्ही टॅक्सी पकडलो. आमचे टाळ चिपळे मागे बसली आहेत. जिया बसला ना राहुला. तर आता आम्ही यायसून टॅक्सी पकडलो. टॅक्सीने आम्ही जाणार लालबाग मसाला मार्केट. चलो खामकर मसाले. आता आम्ही येऊन पोचलो GW खामकर मसाला. चला. मालवणी भात का मसाला बनवायचा. त्या दादांना सांगा, तुम्हाला रेसिपी लिहून देतील. ओके ओके. किती किलोचा करायचा आहे? 1 किलोचा. एक किलोचा बनवायचा. आता थांबून करून घेऊन जाणार आहात की? हो हो. घेऊन जाणार. तुमचं काय प्रमाण वगैरे आहे की? प्रमाण आहे आमचं. बरं. काय नाव आपलं? दीपाली गोविंदे. भाऊ यांना जरा मिरची दाखव, कोणत्या कोणत्या पाहिजेत त्या. हे तुम्हाला मिरची दाखवली. पहिला मिरची बघून घ्या. हे तुम्ही बसून घ्या. आता पटना मिरची हे खायची. ही असते पटना मिरची. पटना मिरची. पटना ही असते लवंगी मिरची. ही ही घेऊच्या तिखटपणासाठी वापरली जाते. ओके ओके. ही असते बघा या इकडे. ही असणार तुमची बेडगी मिरची. ही बेडगी मिरची. चवीसाठी बेडगी आणि लवंग ही लवंग 2 मिरची हव्या तिखटपणासाठी. आणि ही काश्मीरी लागतात थोडी रंगासाठी. ओके. ती नाही टाकत आम्ही, टाकली तरी चालत ना. आणि चांगला रंग येतो मसाल्याला आणि चांगली चव येते आणि तिखटपणा येतो. ओके ओके. या मिरच्या तुमच्या मसाल्यामध्ये जाणार. हां हां. चांगल्या फ्रेश उत्तम क्वालिटीच्या मिरच्या आहेत. ओके ओके. या आणि बाकीचे मसाल्याचे साहित्य. या तुम्हाला दाखवतो. हां हां. हे दीपाली बघून घे तू. या इकडे जाईल. हे पूर्ण खडे मसाले आहेत. हे सर्व खडे मसाले ना. काळी मिरी साईज बघा तुम्ही. आई शपथ जबरदस्त आहे. हे धने बघा इंदोरचे एकदम हिरवेगार धने आहेत. आणि हे फुला पण बघ ना केवढी मोठी असते. हे सुंठ झाली. ते त्रिफळ बघा. दालचिनी आहे बघा, चेक करा थोडी आहे ती. नाही मसाले सर्व एक नंबर आहे. ही काय मेथी आहे ना. ही मेथी आहे. मेथीचे दाणे पण केवढे आहेत ते बघा मोठे. ही बघा मसाला वेलची. हां हां. हे मसाला वेलची 400 ग्राम करू. लवंगी 400 आणि बेडगी 300 करू. काश्मीरी 300 करू. आणि साधारण 1 किलो मिरची आपली झाली आहे. हो हो हो. धने किती करू?
धने 200 ग्रॅम. ठीक आहे चेक करून घ्या. होय होय देवा जल्दी दे. हे तू चेक कर बरोबर आहे का. हो तुम्ही घेवा ते. आमचं असं सामान नाही. लिस्ट प्रमाणेच द्या सामान. सासूची यादी आहे ती. पहिली काळी मिरी आहे. काळी मिरी आहे ना. हो काही नाही आहे. 200 ग्रॅम धने घेतले. डाळ काय हिंग. हिंगा खडा आहे. हा हिंग खडा. आणि ते गावठाण हा हा आई टाकतात. ही क्वालिटी आहे. मग हे आणता कुठून तुम्ही. सर्व आपले गरम मसाले जे आहेत ना हा, हा, आपण हा. शेतकऱ्यांकडनं विकत घेतो. ओके. आपले पूर्ण गरम मसाले केरळमधनं येतात. हा, हा. मिरच्या ज्या आहेत तुम्हाला बाहेर दाखवल्या मी हा. त्या सगळ्या आंध्र प्रदेश कर्नाटकमधनं येतात. बापरे. आपण सेम क्वालिटी आपल्याला हवी ती क्वालिटी चेक करून सगळ्या वस्तू एकत्र खरेदी करतो बल्कमध्ये. आपले बरोबर. कोल्ड स्टोरेज आहे तिकडे साठवतो. त्यामुळे 12ही महिने तुम्हाला सेम क्वालिटी आणि हा. सेम टेस्ट भेटते. कधी त्यात तुम्हाला फरक जाणवणार नाही. तुम्ही कुठल्याही महिन्यात द्या, ओके. कारण ते त्याच quality बघितल्यानंतर मिळते. ना असं वाटतंच की हे सर्व वेगळे क्वालिटी आहे. कारण आम्ही वगैरे आणतो ना मार्केट मधून हा. ते एकदम म्हणजे छोटे असे वगैरे असतात. आता हे आहे आम्ही हळकुंड बघितली किंवा हे फुल वगैरे बघितलं ना म्हणजे असे एकदम टपोरी बोलतात ना तसे एकदम आहेत. म्हणजे लय भारी आहेत एकदम. ग्राहकांसाठी आम्ही स्पेसिफिक आमची क्वालिटी चेक होते की आम्हाला कुठली क्वालिटी हवी तीच क्वालिटी हा. आम्ही घेतो. ओके. म्हणून तर लोकांचा एवढा विश्वास आहे. म्हणून तर लांबून लांबून मसाले बनवले. हे काय भरता की ना बाबलो. हा हे मस्तपैकी काढल्या ना आमचे पाना पण काढल्या ना. आणि तुमचे फराळ पण आहेत ना. दिवाळीचे फराळ पाहिजे आमचे. फराळी चालू झालेला आहे. तो आता आपल्या ऑफिसवर आहे. तुम्हाला तिकडे मी दाखवतो. प्री बुकिंग ओके. बघा. हे तुम्ही फराळ करणार ना टेस्ट. हे काय अगदी तयारीतच राहिलेले आहे. म्हणतात कधी जातं आणि चकले खातं. तर ठीक आहे आता हे कुटुंब गेलो ना का आपण जाऊया आता. मध्ये तुमचा मसाला रेडी होईल तोपर्यंत आपण ते बघून येऊया आणि मग मसाले घ्यायला येऊया. हो हो चालेल. व अजून काय बघतस. मसाले का रेडीमेड असं. आमका फराळ खाऊक जाऊचो आहे यांचो. होय होय रेडीमेड आहे मसाले. खायचे मसाले आहेत रेडीमेड. मालवणी मसालो हा. हा आगरी मसालो हा. आणि यांचो खामकर स्पेशल पण हा. चिकन मसालो पण हा आणि मासळी मसालो पण हा. हा हा मासळी हे आणि बघ फिश पापलेटची मसालो. तुकडा दिसतं. आणि देशी घाटी मसालो हा. कांदा लसूण मसालो. सर्व सर्व मसाले आहेत. आणि हे ऑनलाईन पण मिळतील तुमका. हे काय भाजता पहिला. हळकुंड आणि हिंग. हळकुंड आणि हिंग. हळकुंड आणि हिंग तेलात चांगलं भाजून घ्यावं लागतं. हिंग चांगलं फुलतं. हिंग फुलण्यासाठी हळद पण चांगली भाजली जाते तेव्हा त्याची चव आणि त्याचं नॅचरल ऑइल पूर्णपणे बाहेर येतं. म्हणून आपण तेलात डीप फ्राय करून घेतो. हा, हा, आणि त्यानंतर बाकीचे मसाले सर्व भाजले जातात. ओके ओके. हे आमचे सर्व काढलेले मसाले आहेत. खरबूज भाजा आमचा मसालो कसो सासू आमची जबरदस्त भाजता. तुम्हाला तर आता मिरशांगो टाकले ना आणि मस्त भाजून घेता. त्याच्यामुळे दूध काढू ये. दुष्कारो येता लांबच राहावा. खेकडे खाऊचे होते. हे कशा कशा लागतात आपल्याकडं. खेकडे का चिकन का शिंगडा का. चिंगळांग पण लागतात. मेन तर ता आमचा. हा शिंगडा. मसालो ते कुटूक दिलेलो हा. आणि हय आम्ही आता फराळ बघू येतो. भावी जे का झाला कधी खातो असा फराळ. होय काय असं ह्या. हे ते आपलं सगळं पॅकिंगचं युनिट आणि गोडाऊन आहे. हा, हे हा. इकडे आहे तुम्हाला दाखवतो. फराळ वरती आणि हय पॅकिंगचा डिपार्टमेंट. तुमचा मसाला पॅकिंग होतो. इथे युनिट आहे. मसाले तुमचे जे आहेत ना पॅकेट जे आपले रेडीमेड मसाले जे बनतात हा, हा. सगळे पॅकिंग आपल्या इकडे होतात. तर हा यांचा गोडाऊन हा. आणि हय सर्व पॅकिंग मसाले वगैरे पॅकिंग होतं. सगळं इथून होतं प्रोसेस. बापरे मोठं गोडाऊन आहे. सगळं तुम्ही ज्या फोनवर ऑर्डर देता आम्हाला ज्या हा, हा, हा. तुम्ही फ्लिपकार्टवर ऑर्डर देतात त्या सगळ्या इथे पॅक होतात. हा हे पॅक ही जी आता करता. पॅकिंग चालू आहे ती हा, हा. फोनवर ऑर्डर आहे तो तीच पॅक करतोय. चला तर मग जाऊया ना आता आपण हो चला फराळ बघू जाऊया. भावी जे अगदी हे आतुर झालेली आहेत ती. या. चला. सगळे हे टोटल आपले दिवाळीच्या पदार्थांमध्ये आयटम आहेत. हे तुम्ही बघू बापरे. शकता सगळे. इथे दिवाळीचे पदार्थ प्री ऑर्डर आपल्या चालू आहेत सगळ्या. ओके. 25 तारखेपर्यंत तुम्ही प्री ऑर्डर देऊ किती? शकता. 13 आयटम आहेत एकूण टोटल. हे साजूक तुपातले बेसन लाडू आहे. हे हे नॉर्मल बेसन लाडू. गोड शंकरपाळी. आई शपथ. सारणाची करंजी. हे करंजी आहे बघ. ती पण पिवळी. हम्म. अनारसे अनारसे हय नान काटा चकली चकली शेव तिखट शेव पिवळी शेव पातळ पोह्यांचं चिवडा
आणि ह्यो पण चिवडा. चिवडे किती आहेत? 3-4 प्रकारचे चिवडे आहेत. 4 प्रकारचे चिवडे होतं. बापरे, टोटल किती भावी ते सांगितलं? 13 ना? मोजले 13. 14 पदार्थ आहेत. त्याच्यात रव्याचे लाडू नाही आहेत, ज्यात बनायला गेलेले आहेत. रव्याचे लाडू पण थोड्या वेळाने फ्रेश इथे येतील. हा, म्हणजे टोटल 14 पदार्थ 14 तुमचे पदार्थ आहेत आहेत. आपल्याकडे. जरा टेस्ट साठी पाठवा. तर आम्ही आता टेस्ट, भावी जिया आमचे टेस्टर आहेत, तर भावी जिया आमचे टेस्ट करणार आणि काय आवडात ते मग खाणार आणि नंतर ते आम्ही घेणार आणि तुमका पण सांगणार मंडळी की काय चांगलं हाता. तर हे आता इलेला टेस्ट साठी शंकरपाळे आहेत आणि हे सर्व चिवडे वगैरे आहेत. सगळ्यातले थोडे थोडे. तर हे 13 पदार्थ सर्व ठेवलेले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तर हे सर्व 13 पदार्थ ठेवलेले आहेत. टेस्ट रेडी आहे की टेस्ट, हा टेस्ट रेडी आहे ना? चला तूट पडो. घेवा ना, एकत्र घेतला असतं कायला. काय चांगला. दीपाली तू पण बघ. कशी आहे सांगा. क्रिस्पी. सांगता. हा हा. भावीन काय उचलल्या ना भाऊ मोठा नानकाट उचलल्या ना वाटता. ज्या तुका काय हवा, काय टेस्ट करूचा? चकली खा. विचार करता. विचार काय करता? चकली बघ जरा क्रिस्पी हा काय. कशी आहे? वा, कुरकुरीत अगदी चांगली आहे. भावी काय चांगला? हे बघ सर्व सामान आहे ठेवलेला. रेडीवाले ऑर्डर हे सर्व ऑर्डर साठी आहेत. हे पॅकिंग करून ऑर्डरला ठेवलेले आहेत. हे बघा, हे सर्व ऑर्डर हा ऑनलाईन ऑर्डर जी हा इथं सर्व हा आणि बाकीचे थया गोडाऊनात. तर गोडाऊनात बघूया. हे जे आहेत ते सगळ्या ऑर्डर रेडी झालेल्या आणि ह्या आता उद्याच्या दिवसात ज्या ऑर्डर रेडी होतील बापरे, त्याच्यासाठी आलेले. बाकीचे जे बनताय ते वेगळं, रोज फ्रेश ते तिकडनं पॅक होऊन इकडे येतं. सगळ्या ऑर्डर आपण जसं ऑर्डर नुसार तिकडे स्टिकरिंग लावून त्या रेडी करतो. जिथे डिलिव्हरी जाणार आहे त्या तिकडे पाठवून देतो आणि काही ठिकाणी आपली माणसं डिलिव्हरीला जातात. ओके. बापरे, हे सर्व हे डिलिव्हरी ऑर्डरचे आहेत ना सर्व? हो हो हो. ज्या ज्या लोकांनी प्री बुकिंग केलेली आहे त्या सगळ्यांच्या ऑर्डर या आहेत. या येत्या उद्या आणि परवा मध्ये सगळ्या डिलिव्हर होतील. बाप. आणि 25 तारखेपर्यंत तुम्ही अजूनही बुकिंग करू शकता. आपली प्री बुकिंग चालू आहे. ओके ओके. हा, म्हणजे तुम्हाला आम्ही नंबर पण देतो आणि नक्की नक्की ऍड्रेस सर्व आम्ही स्क्रीनवर देतो. कोण नाही तोपर्यंत खाऊन घेवा. आवरा जबरदस्त. बापरे, ह्यो पण भारी आहे. ह्यो कसला? लाल पोहा. लाल पोहा आणि पातळ पोहा दोन्ही जबरदस्त आहेत. चिवडे तर भारीच आहेत, एकदम क्रिस्पी आहेत. सगळ्याच भारी आहे चिवड्याचा ना, सगळ्याच भारी. फक्त लाडू नाही खाल्ले, बाकीचं सर्व तर भारीच आहे. भावे काय खाता? करंजी. बापरे. आणि जिया काय करता? बेसनचो लाडू. दीपाली आमचा चिवडो. संपवा तुम्ही. मस्तपैकी चान्स भेटलो, खाऊन घ्यावा. अरे हय टेस्ट तुमका भेटली आहे. काय काय घ्यायचं आता बघा, काय चांगला आता. नाही तर म्हणजे 13 हे पदार्थ चांगले 13 घेशाल. माझा दिवाळा काढशाल. हो चला, फराळ मस्त होता, 1 नंबर. आवडला तुम्हाला? होय होय, 1 नंबर. आणि इकडे काय? ही सगळी जी आपली तुम्ही फोनवर ऑर्डर करता, ऑनलाईन ऑर्डर करता फोनवर आम्हाला, ही सगळी प्रोसेस आमची सेल्स टीम आहे. इथे तुमचा सगळा ऑर्डर प्रोसेस होतात. ओके ओके. तुम्ही आम्हाला कॉल करता, इथे तुमची ऑर्डर घेतली जाते. तुमचा कस्टमाइज मसाला, रेडीमेड मसाला, या सगळ्यांची ऑर्डर तुमची इथे घेतली जाते. तुम्हाला त्याचं बिल पाठवलं जातं. तुमचं जर बनवायचा मसाला असला तर तुमचं होतं की प्रमाण तुमचं होतं, तसं तुमचं प्रमाणे आम्हाला तुम्ही व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता. ते प्रमाण बनवून तुम्हाला पाठवलं जातं. काय बदल असतात ते केले जातात आणि तुमचा मसाला इथेच बनवून सेम मगाच्या पद्धतीने बनवून तुमच्या घरपोच केला जातो. ओके. एकदा. आणि वर्षभर तुम्ही कधीही ऑर्डर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पूर्ण भारतभर जगात आपण सगळीकडे मसाले पोहोचवतो. बापरे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, पालघर डिलिव्हरी फ्री आहे. आणि त्याच्या बाहेरच्या भागामध्ये नॉमिनल डिलिव्हरी चार्जेस आहे, ते तुम्हाला पे करावे लागतात. ओके ओके. आणि अमेझॉन, फ्लिपकार्ट, अमेझॉनवर आहे, फ्लिपकार्टवर आहे, तुमची आमची वेबसाईट आहे, बिग बास्केटवर आहे, सहकारी भंडारमध्ये तुम्ही जाऊन आमचे मसाले खरेदी करू शकता. सगळ्या ठिकाणी तुम्हाला आमचे मसाले भेटतील. फराळ घेऊन येलो आणि फिरून बिरून सर्व येलो. आता वाजले 7 वाजले, तर आता मसाला घेतो आणि आम्ही निघतो.
आम्ही आता CST जाऊया आणि CST वरसून डोंबिवली फास्ट पकडू. चला मसाला घ्यावा, बिल द्यावा आणि वाटेक लागा. चला ठेवला झाला ना? हो झाला मसाला. हा द्या. ओके हा चेक करून घे. आणि तो फराळ. तर आता ह्यो आमचो मसालो 1 किलो आणि हे फराळ आमचं. तर आता हे सर्व आम्ही घेतलं आणि आता आम्ही निघतो. चला आम्ही आता चिंचपोकळी स्टेशनवरसून ट्रेन पकडलं आणि आता डोंबिवलीत जाऊ. तर वाजल्यात 8:30. भरपूर वाजले. आम्ही टाईमपास केलं त्यामुळे भरपूर वाजले. तर आता डोंबिवली स्टेशन का जाऊ, जेवण करू आणि नंतर आम्ही घरी जाऊ. मसालो कुटून फायनली आता आम्ही घरा गेलेले असो आणि येताना मसालो आणि त्याच्या बरोबर आम्ही आणलं फराळ. म्हणजे थंय आमका फराळ आवडलं खरंच. म्हणजे तुम्ही आमका जर मागवतो असलो तर फराळ नक्की मागवा. आम्ही त्याचे डिटेल्स देऊ. काय काय आणलं दाखवा. हे काय काय आणलं असं दाखवा. ह्यांच्याने आपापला आवडता आणल्याने. आणि ह्यो चिवडो माका पर्सनली आवडलं होतं यांचं. पातळ पोह्यांचं खरंच लय भारी होतं. आणि हा ही चकली जियासाठी आणलेली आहे. चिवडो आणलं आणि याच्यासाठी हे. बाकी ह्यांची क्वालिटी जबरदस्तच आहे. थोडं फक्त मला कमी वाटली क्वालिटी बेसनच्या लाडवाचा. पण बाकी तुम्ही शंकरपाळे, चकली आणि चिवडो आणि ह्यो स्पेशली चिवडो मागवत असलो तर ह्यो पातळ चिवडो पोह्यांचं नक्की मागवा. लय टेस्ट भारी आहे. आणि मसाले पण त्यांचे भारी आहे. म्हणजे मसाल्याचे जे पदार्थ होते म्हणजे खडे मसाले ते लय जबरदस्त क्वालिटी होती. ते भाजून घेतले, कुटून घेतलं आणि आम्ही फायनली घेऊन येलो. तर तो वापरू आणि नंतर तुमका. आणि त्यांचं पॉकेट पण आणलं आम्ही. म्हणजे रेडीमेड पॉकेट असतात आपण आणलं. ते पण यूज करू आणि आम्ही बनवलेलं पण यूज करू आणि त्याच्यात किती फरक आहे तो पण तुमका सांगू. आणि हा आता व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जावा खामकर मसाले आपलेच असा. तर मसाले हाना, चिवडे मागवा. बाय.